हॅलो. या पूर्वीच्या भागामध्ये आपण इन्व्हर्स काढण्याच्या पद्धती कोणत्या आहेत त्या आपण बघितलेल्या होत्या. एकूण इन्व्हर्स काढण्याच्या म्हणजे दिलेल्या मॅट्रिक्सचा इन्व्हर्स जो असतो तो काढण्याचा किंवा तो इन्व्हर्स काढण्याच्या एकूण दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत आपण बघितली होती एलिमेंटरी रो ट्रान्सफॉर्मेशन और एलिमेंटरी कॉलम ट्रान्सफॉर्मेशन, आणि दुसरी जी होती ती म्हणजे ॲडजॉइंट मेथड. तर आज आपण एक्झरसाइज 2.2 यातले काही एक्झाम्पल आपण बघू. त्यातला फर्स्ट, फाइंड द कोफॅक्टर्स ऑफ द एलिमेंट्स ऑफ द फॉलोइंग मॅट्रिसेस. यामध्ये एकूण दोन एक्झाम्पल आपण दिलेले आहेत. त्यातला पहिला जो आहे तो आहे -1 2. पहिल्या रोचे एलिमेंट आहेत -1 2 आणि दुसऱ्या रोचे एलिमेंट आहेत -3 आणि 4. आता या पहिल्या मॅट्रिक्सचे आपण कोफॅक्टर्स आपल्याला काढायचे. ते कसे काढायचे आपण यापूर्वी आपण 11वीमध्ये शिकलेलं आहे. परत आता हा पहिला एक्झाम्पल मी तुम्हाला इथे सॉल्व करून देतोय. त्यानुसार याचा सोल्युशन, लेट ए इज इक्वल टू दिलेला जो काही मॅट्रिक्स असेल तो ए कन्सिडर करू आपण. ए इज इक्वल टू फर्स्ट रोचे एलिमेंट्स आहेत -1 2 आणि सेकंड रोचे एलिमेंट्स आहेत -3 4. आता याचा जो ऑर्डर आहे तो किती आहे 2/2, म्हणजेच यामध्ये एकूण 4 एलिमेंट्स आहेत. त्यानुसार पहिला जो एलिमेंट आहे तो आपण कशाने दर्शवतो A11, तो आहे इथं -1. त्याचा मायनर हा आपण कशाने डिनोट करतो M11. आता हा मायनर कसा काढायचा आपण यापूर्वी बघितलेलं आहे. परत तुम्हाला सांगतो मी, हा मायनर काढत असताना हा -1चा आपल्याला मायनर काढायचा आहे. तो -1चा रो आणि त्यानंतर त्याचा कॉलम हे दोन्ही सोडून द्यायचे. सोडून दिल्यानंतर जो एलिमेंट असेल 4, म्हणून या पहिल्या एलिमेंटचा A11 या एलिमेंटचा जो मायनर आहे तो किती असेल, दॅट इज इक्वल टू 4. त्यानंतर याचा कोफॅक्टर आपण लगेच काढूत. कोफॅक्टर्स हे कशाने डिनोट करतात, A11 हा जर एलिमेंट असेल तर त्याचा कोफॅक्टर हा कशाने डिनोट करतो आपण A11. त्याचा फॉर्म्युला आपण यापूर्वी बघितलेला आहे. त्यानुसार -1 + 1 म्हणजे इथल्या रोची आणि कॉलमची काय करायची, बेरीज करायची. इथल्या रोचा नंबर आहे 1, कॉलमचा नंबर आहे 1, त्यानुसार 1 + 1 आणि M11 म्हणजेच याची व्हॅल्यू आपण काढलेली 4. -1 हा कळेल 2 आणि स्क्वेअर ऑफ एनी रिअल नंबर इज ऑलवेज पॉझिटिव्ह. त्यानुसार याची व्हॅल्यू म्हणजे -1 स्क्वेअर तो येईल 1. 1 × 4 म्हणजेच 4. दॅरफॉर A11 इज इक्वल टू 4. त्यानंतर A12 पहिल्या रो आणि दुसरा कॉलममधला जो एलिमेंट आहे तो 2. आता त्याचा मायनर कसा काढायचा, परत हा 2 ज्या रोमध्ये आहे आणि ज्या कॉलममध्ये तो रो आणि कॉलम सोडून द्यायचं आहे. राहिला कोणता एलिमेंट -3, म्हणून M12 दॅट इज इक्वल टू -3. परत याचा कोफॅक्टर, दॅरफॉर A12 इज इक्वल टू -1 इथल्या रोची आणि कॉलमची बेरीज 1 + 2 इंटू मायनर आपण काढलेलं -3. -1/3 जर -1चा पॉवर जर ऑड असेल तर त्याची व्हॅल्यू असते -1. त्यानुसार हा झाला -1 आणि हा -3 तो होईल -+3 म्हणजेच A12 इज इक्वल टू 3. त्यानंतर A21 म्हणजेच हा -3 एलिमेंट. परत हा -3चा रो आणि -3चा कॉलम सोडून द्यायचं आहे. राहिला एलिमेंट कोणता 2. दॅरफॉर मायनर ऑफ A21 इज इक्वल टू दॅट इज M21 इज इक्वल टू 2. अगेन कोफॅक्टर ऑफ A21 that is A21 is equal to -1/2 + 1 and into 2 that is minor 2. परत इथं -1चा जो पॉवर आहे तो काय ऑड आहे, म्हणजेच याची व्हॅल्यू किती असेल -1. -1 × 2 दॅट इज इक्वल टू -2. त्यानंतर पुढचा जो एलिमेंट आहे A22
दॅट इज इक्वल टू 4, देअरफॉर M22 परत तो 4 ज्या रोमध्ये आणि ज्या कॉलममध्ये तो रो आणि कॉलम सोडून द्यायचा आहे, हा सोडून दिल्यानंतर याचा रो आणि याचा कॉलम सोडून दिल्यानंतर शिल्लक राहतो तो -1, देअरफॉर A22 इज M22 इज इक्वल टू -1, देअरफॉर A22 इज इक्वल टू -1/2 + 2 इंटू -1, याची व्हॅल्यू होईल 1, 1 इंटू -1 दॅट इज इक्वल टू -1. म्हणजेच याचे जे काही कोफॅक्टर आलेले आहेत ते कोफॅक्टर कोणते कोणते असतील. पहिला जो कोफॅक्टर आहे तो असेल 4, त्यानंतर सेकंड कोफॅक्टर आहे तो आहे 3, थर्ड कोफॅक्टर तो आहे -2 आणि फोर्थ कोफॅक्टर आहे दॅट इज -1. या पद्धतीनं दिलेला जो काही मॅट्रिक्स आहे त्यामध्ये जे काही एलिमेंट्स आहेत त्यांचे आपल्याला काय कोफॅक्टर्स काढता येतील. त्यानंतर यातला जो सेकंड एक्झाम्पल आहे, पाठीमागच्या एक्झाम्पलचा ऑर्डर होता 2/2. आता इथं हा सेकंड जो एक्झाम्पल आहे त्याचा ऑर्डर किती आहे 3/3. आता परत याचे मायनर्स आणि आपल्याला कोफॅक्टर्स काढायचे. त्यानुसार द कोफॅक्टर्स ऑफ AIJ इज गिवन बाय, त्याचा हा फॉर्म्युला आपण यापूर्वी दिलेला आहे, AIJ इज इक्वल टू -1/i + j इंटू MIJ. त्यानुसार A11चा मायनर M11, परत इथं तो पहिला जो एलिमेंट आहे तो एलिमेंट ज्या कॉलममध्ये आहे आणि ज्या रोमध्ये आहे तो सोडून द्यायचा आहे. त्यानुसार हा त्याचा कॉलम आणि हा त्याचा रो. हा सोडून दिल्यानंतर राहिले कोणते एलिमेंट 3, 5, 0, -1 यांचा काय सेकंड ऑर्डर डिटर्मिनंट घ्यायचं आहे. परत याची आपल्याला व्हॅल्यू काढायची. त्यानुसार 3 इंटू -1 दॅट इज -3, -0 इंटू 5 दॅट इज 0, म्हणजेच M11 इज इक्वल टू -3. लगेच याचा कोफॅक्टर A11. आता मगाशी इथं फॉर्म्युला आपण लिहिलेलं आहे त्यानुसार -1/1 + 1 इंटू M11ची किंमत -3, त्यानुसार A11 इज इक्वल टू -3. त्यानंतर सेकंड एलिमेंटचा मायनर M12, म्हणजेच कोणता एलिमेंट A12 म्हणजेच -1, परत त्या -1चा कॉलम आणि त्याचा रो, म्हणजेच हा त्याचा कॉलम, हा त्याचा कॉलम, हा त्याचा कॉलम आणि हा त्याचा रो. हे सोडून दिल्यानंतर राहिले कोणते एलिमेंट -2, 5, -2, -1, त्यानुसार -2, 5, -2, -1. परत हा काय सेकंड ऑर्डर डिटर्मिनंट आहे, याची आपल्याला व्हॅल्यू कशी काढायची आपण बघितलेलं आहे. त्यानुसार -2 इंटू -1 दॅट इज 2, आणि त्यानंतर -2 इंटू 5 हा होईल -10, पण आपल्या सूत्रामध्ये एक मायनस आहे, तो मायनस आणि हा मायनस होईल प्लस, म्हणजेच 2 + 10 दॅट इज इक्वल टू 12, म्हणजेच M12 इज इक्वल टू 12. त्यानुसार लगेच याचा कोफॅक्टर A12 इज इक्वल टू -1/2, या दोन्हींची बेरीज 1 + 2 इंटू M12 आपण काढलेले 12. त्यानुसार ऑड पॉवर आहे, म्हणजेच याची व्हॅल्यू -1 इंटू 12 दॅट इज इक्वल टू -12. हा झाला सेकंड कोफॅक्टर. याच पद्धतीनं थर्ड M13, हा परत आता M13 म्हणजे कशाचा मायनर आहे तो A13 या एलिमेंटचा, म्हणजेच 2चा. परत या 2चा कॉलम आणि 2चा रो सोडून दिल्यानंतर राहिले एलिमेंट कोणते -2 आणि 3 आणि -2 आणि 0. त्यानुसार -2 आणि 3, -2 आणि 0, परत हा सेकंड ऑर्डर डिटर्मिनंट, याची व्हॅल्यू काढल्यानंतर -2 इंटू 0 दॅट इज 0, हा मायनस मायनस होईल +6, म्हणजेच M13 इज इक्वल टू 6. याचा लगेच कोफॅक्टर A13 इज इक्वल टू -1/1 + 3. आता 1 + 3 म्हणजेच काय 4 येईल. 4 म्हणजेच इवन पॉवर आहे, म्हणजेच याची व्हॅल्यू कशी असेल प्लस, म्हणजेच 1 इंटू 6 दॅट इज इक्वल टू 6. त्यानंतर M21 म्हणजेच कशाचा मायनर येतो A21, म्हणजेच या -2चा. म्हणजेच परत हा -2 ज्या रोमध्ये आहे आणि ज्या कॉलममध्ये आहे तो रो आणि कॉलम काय सोडून द्यायचं आहे. इथे मी तुम्हाला करून दाखवायलो आहे. त्यानुसार त्याचा हा रो आणि त्यानुसार त्याचा हा कॉलम. हा सोडून दिल्यानंतर राहिले एलिमेंट कोणते -1 आणि 2, 0 आणि -1. त्यानुसार -1, 2, 0 आणि -1, -1 इंटू -1 दॅट इज 1, आणि हा काय होईल 0, म्हणजेच M21 इज इक्वल टू काय येईल तो 1, आणि त्यावरून A21 इज इक्वल टू परत तो फॉर्म्युला यूज केल्यानंतर त्याची व्हॅल्यू येईल -1. त्याच पद्धतीनं M22
M22 म्हणजे कोणता येईल आता इथे परत एलिमेंट कोणता येतो 3, परत त्या 3चा कॉलम आणि 3चा रो सोडून दिल्यानंतर राहिले कोणते एलिमेंट 1 2 आणि -2 आणि -1. त्यानुसार 1 2 -2 -1 परत हा सॉल्व केल्यानंतर हा होईल 1 × -1 -1 हा मायनस मायनस काय होईल तो +4 म्हणजे हा होईल 3 आणि याचा जो कोफॅक्टर आहे दॅट इज a22 इज इक्वल टू -1/2 + 2 इव्हन पॉवर आहे म्हणजेच 1 1 × 3 इज इक्वल टू 3. त्यानंतर पुढचा जो मायनर आहे तो म्हणजे कोणता M23 म्हणजेच A23 या एलिमेंटचा तो मायनर. परत A23चा जो एलिमेंट आहे तो एलिमेंट कोणता इथं दॅट इज 5. परत त्या 5चा रो आणि 5चा कॉलम सोडून दिल्यानंतर राहतात कोणते एलिमेंट 1 -1 -2 आणि 0. त्यानुसार इथं आपण घेतलेलं आहे 1 -1 -2 आणि 0 आणि परत हा सॉल्व केल्यानंतर याची व्हॅल्यू -2 आणि यावरून याचा जो कोफॅक्टर आहे तो येईल a23 इज इक्वल टू -1/2 + 3. याचा पॉवर काय ऑड आहे म्हणजेच याची व्हॅल्यू -1 -1 -2 दॅट इज 2. आणि त्याच पद्धतीनं थर्ड रोमध्ये जे एलिमेंट आहेत त्यांचे मायनस आपण इथं काढलेले आहेत. त्यानुसार ते मायनस आणि त्यांचे कोफॅक्टर्स M31 हा A31चा मायनर त्याची व्हॅल्यू येते -11 या पद्धतीनं. आणि त्याच पद्धतीनं A31 म्हणजेच कोफॅक्टर हा येईल -11. त्यानंतर A32 हा येईल -9 आणि त्यानंतर A33 याची व्हॅल्यू येईल किती दॅट इज इक्वल टू 1. हे झाले या दिलेल्या मॅट्रिक्समधल्या एलिमेंट्सचे कोफॅक्टर्स. हा झाला आपला फर्स्ट एक्झाम्पल म्हणजेच एक्झरसाइज 2.2 मधला फर्स्ट एक्झाम्पल. त्यानंतर यातला सेकंड एक्झाम्पल आहे फाइंड द मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर्स फॉर द फॉलोइंग मॅट्रिसेस. आता वरच्या एक्झाम्पलमध्ये आपण काय फक्त कोफॅक्टर्स काढलेले होते. आता त्या कोफॅक्टर्सचं आपल्याला काय करायचं आहे मॅट्रिक्स काढायचं आहे. सोपं याच पद्धतीने तो देखील करायचं आहे. त्यानुसार इथं मी पहिला एक्झाम्पल तुम्हाला सोडून दिलेला आहे. त्यानंतर दुसरा एक्झाम्पल याच पद्धतीनं तो तुम्हाला घरी सोडवायचा आहे. पहिल्यांदा हा दिलेला मॅट्रिक्स आपण ए कन्सिडर केला. त्याचे एलिमेंट्स फर्स्ट रो 1 3 सेकंड रो 4 -1. त्यानंतर याचे आपण कोफॅक्टर्स काढले. ज्या पद्धतीनं पाठीमागच्या एक्झाम्पलमध्ये आपण मायनर्स आणि कोफॅक्टर्स काढलेले होते त्याच पद्धतीने इथे देखील मायनर्स आणि कोफॅक्टर काढलेले आहेत. त्यानुसार पहिला जो एलिमेंट आहे 1 त्याचा परत रो आणि कॉलम सोडून दिल्यानंतर हा त्याचा रो आणि त्याचा हा कॉलम सोडून दिल्यानंतर राहिला कोणता एलिमेंट -1 म्हणजेच M11 इज इक्वल टू -1. त्यानंतर त्यानुसार A11 इज इक्वल टू हा इव्हन पॉवर असेल म्हणजेच याची व्हॅल्यू 1 × -1 दॅट इज इक्वल टू -1. नाव A12 परत याचा या 3 या एलिमेंटचा मायनर परत त्या 3चा कॉलम आणि 3चा रो सोडून दिल्यानंतर राहिला एलिमेंट 4 म्हणजेच A12 इज इक्वल टू 3. त्यावरून M12 इज इक्वल टू 4 दॅटफॉर A12 म्हणजेच कोफॅक्टर दॅट इज इक्वल टू -4. त्यानंतर तिसरा जो एलिमेंट आहे A21 तो आहे 4 आणि त्याचा परत मायनर आपण इथं काढलेले आहे 3. त्यावरून त्याचा कोफॅक्टर आपण इथं काढलेले -3 कारण का इथं ऑड पॉवर आहे म्हणजेच याची व्हॅल्यू येते मायनस आणि हा प्लस म्हणजे हा काय होईल -3. आणि त्यानंतर शेवटचा जो एलिमेंट आहे तो आहे -1. या -1 या एलिमेंटचा मायनर असेल M22 त्याची व्हॅल्यू येईल 1 आणि त्याचा कोफॅक्टर जो असेल त्याची व्हॅल्यू येईल 1. हे जरी आपण काढलेले जे काय असतील ते कोफॅक्टर्स म्हणजे कोणते कोणते काढलेले आहेत -1 त्यानंतर -4 -3 आणि हा 1 हे कोफॅक्टर्स. आता या कोफॅक्टर्सचा मॅट्रिक्स आपल्याला काढायचं आहे. दॅटफॉर द कोफॅक्टर मॅट्रिक्स A11 A12 A21 A22 मग ते आपण इथं काढलेले आहेत. त्यांचे फक्त काय व्हॅल्यूज आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानुसार A11 आपण काढलेले -1 A12 काढलेले -4 A21 -3 आणि A22 1. हा झाला आपला मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर किंवा कोफॅक्टर मॅट्रिक्स. आता हा जो मॅट्रिक्स आहे तो काय सेकंड 2/2चा आहे. आता दुसरा जो यातला एक्झाम्पल आहे तो 3/3चा आहे. म्हणजे यामध्ये एकूण 9 एलिमेंट असतात आणि 9 एलिमेंटचे 9 कोफॅक्टर्स येतील. त्यानुसार इथं काय येईल A11 सेकंड येईल A12 आणि थर्ड येईल A13 परत A21 A22 A23. त्यानंतर तिसऱ्या रोचे कोफॅक्टर्स काय असतील A31 A32 आणि A33. याच पद्धतीनं हा जो एक्झाम्पल आहे तो तुम्ही घरी सोडवा. त्यानंतर
यातला तिसरा जो एक्झाम्पल आहे, फाइंड द ॲडजॉइंट्स ऑफ द फॉलोइंग मॅट्रिसेस. आता ॲडजॉइंटची आपण व्याख्या केलेली आहे. ॲडजॉइंट ऑफ मॅट्रिक्स म्हणजे दुसरा तिसरा काही नसून जो आपण कोफॅक्टर मॅट्रिक्स काढतोय त्याचा काय घ्यायचं, फक्त ट्रान्सपोज घ्यायचं आहे. म्हणजे रोज आणि कॉलम्स यांची काय अदलाबदल करायचे. तो काय असेल, त्या दिलेल्या मॅट्रिक्सचा ॲडजॉइंट. त्यानुसार परत यामध्ये 2 एक्झाम्पल दिलेले आहेत. त्या दोनपैकी परत तुम्हाला पहिला एक्झाम्पल मी तुम्हाला सोडून देतो आहे. पहिला जो एक्झाम्पल आहे किंवा पहिला जो मॅट्रिक्स आहे त्याचे एलिमेंट्स आहेत 2 - 3 आणि दुसरा जो रो आहे त्याचे एलिमेंट्स आहेत 3 आणि 5. त्यानुसार पहिला इथे मी तुम्हाला सोडून दिलेला आहे. पहिल्यांदा तो दिलेला मॅट्रिक्स लेट ए इज इक्वल टू हा दिलेला मॅट्रिक्स दॅट इज 2 - 3 3 5. परत इथे A11 जो आहे 2, त्यावरून M11 दॅट इज इक्वल टू 5, त्यावरून त्याचा कोफॅक्टर असेल दॅट इज इक्वल टू 5. त्यानंतर A12 दॅट इज -3, यावरून याचा मायनर दॅट इज 3, यावरून त्याचा कोफॅक्टर दॅट इज -3. त्यानंतर A21 तो एलिमेंट आहे 3, त्याचा मायनर असेल -3 आणि त्याचा जो कोफॅक्टर असेल तो काय असेल 3. त्यानंतर शेवटचा जो कोफॅक्टर आहे किंवा शेवटचा जो एलिमेंट आहे तो आहे A22, तो आहे एलिमेंट 5, त्याचा मायनर असेल 2 आणि त्याचा जो काही कोफॅक्टर आहे तो कोफॅक्टर असेल दॅट इज 2. आता परत यावरून कोफॅक्टर मॅट्रिक्स जे काय आपण कोफॅक्टर काढलेले आहेत त्याचा मॅट्रिक्स, त्यानुसार A11 A12 A21 आणि A22 आणि त्यानुसार या सर्वांच्या व्हॅल्यूज इथं सबस्टिट्यूट करायचे. त्यानुसार कोफॅक्टर मॅट्रिक्स हा येईल 5 - 3 3 आणि 2. आता यावरून त्याचा ॲडजॉइंट कसा काढायचा म्हणलेलं तुम्हाला, की जो काही मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर असेल त्याचे रोज आणि कॉलम्स काय यांची अदलाबदल करायचे. त्यानुसार इथं आता मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टरमध्ये पहिला रो काय 5 आणि -3. आता तो ॲडजॉइंटमध्ये काय असेल, पहिला कॉलम असेल. त्यानुसार ॲडजॉइंट ऑफ ए इज इक्वल टू फर्स्ट कॉलम 5 - 3 आणि इथं कोफॅक्टर ऑफ मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टरमध्ये सेकंड रो आहे 3 2. आता यामध्ये जो काही सेकंड कॉलम त्यानुसार आहे 3 2. Therefore, adjoint of A is equal to 5 3 - 3 and 2. या पद्धतीनं दिलेल्या मॅट्रिक्सवरनं मायनर काढायचं आहे, कोफॅक्टर काढायचं आहे, मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर काढायचं आणि त्यानंतर हा ॲडजॉइंट ऑफ ए. त्यानंतर यातला शेवटचा जो चौथा जो एक्झाम्पल आहे तो चौथा एक्झाम्पल आपल्याला दिलेला आहे. इफ ए इज इक्वल टू 1 - 1 2 3 0 - 2 1 0 3, verify that A into adjoint of A is equal to adjoint of A into A is equal to determinant of A into I. आपल्याला काय व्हेरीफाय करायचं किंवा तिन्ही इक्वल आहेत हे आपल्याला काय दाखवायचे. त्यानुसार हा दिलेला मॅट्रिक्स ए आपल्याला दिलेला आहे. त्यानुसार या प्रत्येकांचं आता काय करायचं आहे, पहिल्यांदा मायनर्स. आता इथं डिटर्मिनंट ऑफ ए आपल्याला इथं दिलेलं आहे, त्यानुसार याची आपण व्हॅल्यू काढली. ती व्हॅल्यू इथं आलेली आहे 11. ओके. आता यांचे आपण काय काढायचे, आपल्याला मायनस काढूत पहिल्यांदा आणि त्यावरून त्यांचे कोफॅक्टर्स काढूत. त्यानुसार कोफॅक्टर काढण्यासाठी हा त्याचा फॉर्म्युला AIJ इज इक्वल टू -1 - I + j इंटू MIJ. त्यानुसार फर्स्ट कोफॅक्टर इथं डायरेक्ट कोफॅक्टर आपण काढलेले A11 दॅट इज इक्वल टू -1 - 1 + 1 इंटू M11. आता M11 इथं कसं काढलेलं आहे, M11 म्हणजे कोणता एलिमेंट आहे 1, त्याचा रो आणि त्याचा कॉलम सोडून दिल्यानंतर राहतात कोणते एलिमेंट 0 - 2 0 3. त्यानुसार 0 - 2 0 3. त्यानुसार -1 - 1 + 1 म्हणजेच याची व्हॅल्यू येईल 1 आणि हा डिटर्मिनंट सोडल्यानंतर याची व्हॅल्यू येईल 0 म्हणजेच 1 इंटू 0 दॅट इज इक्वल टू 0. म्हणजेच A11 किंवा पहिला एलिमेंटचा जो कोफॅक्टर आहे तो काय असेल 0. त्याच पद्धतीनं सेकंड एलिमेंट जो आहे तो कुठला एलिमेंट आहे, सेकंड एलिमेंट दॅट इज -1. परत त्या -1चं आपल्याला काय काढायचं आहे, कोफॅक्टर काढायचं आहे. परत त्याचा कॉलम आणि त्याचा रो सोडून गेल्यानंतर राहतात कोणते एलिमेंट 3 - 2 आणि 1 आणि 3. त्यानुसार 3 - 2 1 आणि -3. मग हा A12 इज इक्वल टू परत हा फॉर्म्युला -1 - 1 + 2. आता इथं काय ऑड पॉवर आहे म्हणून हा मायनस, हा जो मायनस आलेला आहे तो यामुळं -1चा ऑड पॉवर आहे म्हणून हा मायनस. M12चे हे एलिमेंट परत हा सॉल्व केल्यानंतर हा मायनस बाहेरचा ॲज इट इज आणि हा सॉल्व केल्यानंतर हा येईल 9 + 2 म्हणजे हा होईल -11. त्याच पद्धतीनं आणखीन एक तुम्हाला सांगतो मी A13 म्हणजे कोणत्या एलिमेंटचा मायनर येतो दॅट इज 2. परत 2चा कॉलम आणि 2चा रो सोडून दिल्यानंतर राहिले कोणते एलिमेंट 3 0 1 0. हे 3 0 1 0
आता -1चा इव्हन पॉवर आहे, म्हणजेच याची व्हॅल्यू 1, आणि हा सॉल्व केल्यानंतर याची व्हॅल्यू किती येते 0, म्हणजेच 1 × 0 दॅट इज इक्वल टू 0. याच पद्धतीनं बाकीच्या एलिमेंट्सचे आपण काय काढलेले आहेत, कोफॅक्टर्स काढलेले आहेत. बाकीच्या एलिमेंट्सचे कोफॅक्टर काढलेले आहेत. हे 3 पर्यंत शेवटचा जो आहे तो 3. हॅन्स द कोफॅक्टर मॅट्रिक्स जे काही आपण काढलेले होते कोफॅक्टर्स, हे A11, A12, A13, A21, A22, A23, A31, A32 आणि A33, त्यांचे जे काही व्हॅल्यूज काढलेले आहेत त्या व्हॅल्यूज इथं मी सबस्टिट्यूट केले आहेत. 0, -11, 0, 3, 1, -1, 2, 8 आणि 3. हा काय झाला मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर. आता या मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर आपण काय करायचं आहे, ॲडजॉइंट कसा काढायचं तुम्हाला सांगितलेलं आहे. जे रोज आहेत ते कॉलम्स घ्यायचे आहेत आणि जे कॉलम्स आहेत ते काय रोज घ्यायचे आहेत. त्यानुसार आता 0, -11, 0 हा पहिला रो आहे, तर ॲडजॉइंटमध्ये तो काय असेल, पहिला कॉलम. त्यानुसार ॲडजॉइंट ऑफ ए इज इक्वल टू दॅट इज 0, -11, 0 पहिला रो तो होता, इथं झाला पहिला कॉलम. सेकंड रो 3, 1, -1 होता, तो झाला सेकंड कॉलम 3, 1, -1. आणि थर्ड रो जो होता 2, 8, 3 तो काय आला थर्ड कॉलम. म्हणून ॲडजॉइंट ऑफ ए इज इक्वल टू हा मॅट्रिक्स असेल. ओके. त्यानंतर ए इंटू ॲडजॉइंट ऑफ ए आपल्याला तो सिद्ध करायची, तिन्ही इक्वलिटी दाखवायची. त्यानुसार फर्स्ट आपण घेतलेलं आहे ए इंटू ॲडजॉइंट ऑफ ए, या दोन्हींचा गुणाकार कसा करायचा आपण 11वीमध्ये बघितलेलं आहे. फर्स्ट कॉलम हा पहिला एलिमेंट येईल, त्यानंतर फर्स्ट रो सेकंड कॉलम हा मिडल एलिमेंट येईल, फर्स्ट रो थर्ड कॉलम हा एलिमेंट येईल, त्यानंतर सेकंड रो फर्स्ट कॉलम हा एलिमेंट येईल, सेकंड रो सेकंड कॉलम हा मिडल एलिमेंट येईल, सेकंड रो थर्ड कॉलम हा एलिमेंट, थर्ड रो फर्स्ट कॉलम हा एलिमेंट येईल, त्यानंतर थर्ड रो सेकंड कॉलम हा एलिमेंट येईल, आणि त्यानंतर थर्ड रो थर्ड कॉलम हा एलिमेंट येईल. हा 11वीमध्ये आपण बघितलेलं आहे. ओके. फर्स्ट रो आणि फर्स्ट कॉलम तो काही हा एलिमेंट येईल. ठीक आहे. त्यानंतर फर्स्ट रो आणि सेकंड कॉलम हा एलिमेंट येईल, आणि त्यानंतर फर्स्ट रो आणि थर्ड कॉलम हा थर्ड एलिमेंट येईल. याच पद्धतीनं सेकंड रो फर्स्ट कॉलम हा खालचा एलिमेंट येईल, सेकंड रो सेकंड कॉलम हा मिडल एलिमेंट येईल, सेकंड रो थर्ड कॉलम हा एलिमेंट येईल, आणि त्याच पद्धतीनं थर्ड रो फर्स्ट कॉलम हा एलिमेंट, थर्ड रो सेकंड कॉलम हा एलिमेंट, थर्ड रो थर्ड कॉलम हा एलिमेंट. आणि हे सर्व सोडवल्यानंतर हा येईल 11, 0, 0, 0, 11, 0, 0, 0, 11. हा कन्सिडर केला आपण इक्वेशन फर्स्ट, म्हणजेच पहिला भाग काढला आपण. त्यानंतर ॲडजॉइंट ऑफ ए इंटू ए, पहिल्यांदा ॲडजॉइंट ऑफ ए आणि त्यानंतर ए या दोन्हींचा परत आपण इथं गुणाकार घेतलेला आहे, आणि तो गुणाकार देखील काय दिला आहे 11, 0, 0, 0, 11, 0, 0, 0, 11 हा आपण कन्सिडर केलेला आहे सेकंड. आणि त्यानंतर डिटर्मिनंट ऑफ ए इंटू आय, डिटर्मिनंट ऑफ एची आपण व्हॅल्यू काढलेली आहे, ती आलेली आहे 11, आणि आय म्हणजेच काय युनिट मॅट्रिक्स ज्याचे एलिमेंट असतील 1, 0, 0, 0, 1, 0, 0, 0, 1, आणि या दोन्हींचा मल्टिप्लिकेशन येईल हा थर्ड. म्हणजेच या तिन्ही आपण जर ऑब्झर्व केला तर हे तिन्ही कसे आहेत इक्वल आहेत, आणि आपल्याला हेच करायचं इथं व्हेरीफाय म्हणजे काय हेन्स व्हेरीफाईड. तर या पद्धतीनं एक्झरसाइज 2.2 पहिले 4 एक्झाम्पल आपण इथे काय सॉल्व केलेले आहेत. आता या 4पैकी 2 एक्झाम्पल हे तुम्हाला घरी सोडवण्यासाठी सांगितलेले आहेत, त्यापैकी दुसऱ्यातला दुसरा आणि तिसऱ्यातला दुसरा. ओके.